Laplace transform of sin at is the one a upon p square plus a square if p is greater than. By definition of Laplace transformation, Laplace transformation definition काय आहे? Laplace transformation 0 to infinity e raised to minus pt ft dt. Put ft equal to sin at. Laplace transform of sin at is the integration from 0 to infinity e raised to minus pt sin at dt. आता आपल्याकडे एक ट्रिग्नोमेट्रीचा इंटिग्रेशनचा फॉर्म्युला आहे. ई रेश टू एक्स इंटू साईन बी एक्सचं इंटिग्रेशन काय असेल? ई रेश टू एक्स अपॉन ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर इंटू ए साईन बी एक्स मायनस बी कॉस बी एक्स. आणि हा इथं ई रेश टू मायनस पी टी इंटू साईन ए टी. आता एच्या ठिकाणी काय आहे? मायनस पी आहे. बीच्या ठिकाणी ई आहे आणि व्हेरिएबल एकच्या ठिकाणी टी आहे. टी त्यामुळं आता पी ए टी ए बी एक्सच्या ऐवजी पी ए मायनस पी ए टी. मग पुट ए इक्वल टू मायनस पी, बी इक्वल टू ए and एक्स इक्वल टू टी इन दिस इक्वेशन. वी गेट ई रेश टू मायनस पी टी अपॉन पी स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर इंटू मायनस पी साइन ए एक्स मायनस बी किती आहे? बी इज द ए मायनस ए कॉस बी किती आहे? ए आणि एक्स इज द टी व्हेरिएबल. ठीक आहे. ई रेश टू मायनस. आता ह्याचं डायरेक्ट इंटिग्रेशन ह्या फॉर्म्युल्याने मिळालं आपल्याला. ई रेश टू मायनस बी टी साईन ए टीचं इंटिग्रेशन हे मिळालं युजिंग दिस फॉर्म्युला. आता लिमिट्स काय आहेत? लोअर लिमिट 0 आणि अप्पर लिमिट इन्फिनिटी. पुट टी इक्वल टू इन्फिनिटी. हिअर इज द ई रेश टू मायनस इन्फिनिटी इंटू दिस ब्रॅकेट. आता टी इथं इन्फिनिटी ठेवल्यावर ई रेश टू मायनस हे इन्फिनिटी 0 असतं. लोअर लिमिट काय असेल? मायनस ई रेश टू मायनस 0 अपॉन पी स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर इंटू मायनस पी साईन ए टीची व्हॅल्यू 0 मायनस ए कॉस टीची व्हॅल्यू 0. अप्पर लिमिट ठेवल्यावर 0 होईल. लोअर लिमिट ठेवल्यावर ही क्वांटिटी येईल. ह्यातून मायनस कॉमन काढलं तर आत काय राहील? ही मायनस कॉमन काढली की मायनस मायनस प्लस हे 1 अपॉन पी स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर साईन ए 0 प्लस ए कॉस 0ची ए इंटू 0 cos 0 1 a means a upon p square plus a square, that is a upon p square plus a square. Thus Laplace transform of sin a t is the a upon p square plus a square. तर लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ आपण काय काढू? कॉस ए टीचं बघू काय येतं. कॉस ए टीचं किती असेल? पी अपॉन पी स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ एफ टी बाय डेफिनेशन दिस. Laplace transform cos a t is the e raised to minus pt into cos a t dt. आता इंटिग्रेशन ऑफ ई रेश टू ए एक्स इंटू कॉस बी एक्स. ई रेश टू ए एक्स कॉस बी एक्स डी एक्स याचे इंटिग्रेशन काय असेल? ई रेश टू एक्स अपॉन ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर ए कॉस बी एक्स प्लस बी साईन बी एक्स. पुट ए इक्वल टू मायनस पी, b equal to a and x equal to t. In this formula b a किती आहे? मायनस पीचा स्क्वेअर पी स्क्वेअर, बी किती आहे? ए स्क्वेअर. इथं ए मायनस पी एक्स टी बी ए एक्स टी. फ्रॉम ह्याचं डायरेक्ट इंटिग्रेशन मिळालं आपल्याला ई रेश टू मायनस पी टी कॉस ए टीचं. हे लोअर लिमिट 0 अप्पर लिमिट इन्फिनिटी. अप्पर लिमिट इन्फिनिटी ठेवल्यावर काय होईल? ई रेश टू मायनस इन्फिनिटी होईल. ई रेश टू मायनस इन्फिनिटी काय असतं? 0 असतं. लोअर लिमिट मायनस ई रेश टू मायनस पी 0 अपॉन पी स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. इथं टी ठेवल्यावर काय होईल? मायनस पी एक असेल. इथं कॉस 0 1 आणि इथं 0 ठेवल्यावर 0 होईल. म्हणजे मायनस पी ओनली कॉस 0चं 1 मायनस मायनस प्लस e raised to 0 is the 1 upon and this is the p upon p square plus a square. Thus Laplace transform of cos a t is the p upon p square plus a square. आता Laplace transform of साइन हायपरबोलिक ऑफ ए टी. साइन हायपरबोलिक ऑफ ए टीचं काय दाखवायचं आपल्याला? ए अपॉन पी स्क्वेअर प्लस पी स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर. आपल्याला साइन हायपरबोलिक ऑफ ए टी म्हणजे माहीत आहे. साइन हायपरबोलिक ऑफ ए टी काय? ई रेश टू ए टी मायनस ई रेश टू मायनस ए टी अपॉन 2.
आता दोन्ही साईडचं लाप्लास ट्रान्सफॉर्म घेऊ. याचं लाप्लास ट्रान्सफॉर्म काढणं म्हणजे याचं लाप्लास ट्रान्सफॉर्म काढणं. लाप्लास ट्रान्सफॉर्म साइन हायपरबोलिक ऑफ एटी इज द लाप्लास ट्रान्सफॉर्म ई रेस टू एटी मायनस ई रेस टू मायनस एटी अपॉन 2. तर लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ साइन हायपरबोलिक ऑफ एटी इज द 1/2 इंटू, हे लिनियर प्रॉपर्टीनं आपण हे करू शकतो. कॉन्स्टंट बाहेर आलं. लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ ई रेस टू ए टू मायनस हाफ इंटू लाप्लास ट्रान्सफॉर्म ई रेस टू मायनस एटी, लिनियरिटी प्रॉपर्टी. हाफ लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ ई रेस टू एटी आपण काढलेलं आहे की ते लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ ई रेस टू एटी इज द 1 अपॉन पी मायनस ए. आता इथं ए निगेटिव्हनं चेंज केला की काय होईल, मायनस एटी. लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ ई रेस टू मायनस एटी काय असेल, 1 अपॉन पी प्लस ए. म्हणजे इथं प्लस असेल तर इथं मायनस, आणि इथं मायनस असेल तर इथं प्लस. आता लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ ई रेस टू एटी मीन्स 1 अपॉन पी मायनस ए, आणि लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ ई रेस टू मायनस एटी इज द 1 अपॉन पी प्लस ए. आता हे 1/2 कॉमन काढलं. आतमध्ये डिनॉमिनेटरला क्रॉस प्रोडक्ट घेतलं, हे याचा क्रॉस प्रोडक्ट घेतला. पी प्लस ए मायनस पी मायनस इंटू ब्रॅकेट पी मायनस ए अपॉन पी मायनस ए इंटू पी प्लस ए. हियर इज द मायनस पी प्लस ए. पी and minus p get cancel, only 2a remaining, 1/2 into 2a upon p. A minus b, a plus b is the a square minus b square, p square minus a square, 2 get cancel, a upon p square minus a square. Laplace transform of sin hyperbolic of t is the a upon p square minus a square. आता लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ कॉस हायपरबोलिक ऑफ एटी, पी अपॉन पी स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर. तसंच कॉस हायपर आपल्याला माहीत आहे, कॉस हायपरबोलिक ऑफ एटी इज द ए रेस टू एटी प्लस ई रेस टू मायनस एटी अपॉन 2. लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ कॉस हायपरबोलिक ऑफ एटी इज द लाप्लास ट्रान्सफॉर्म ई रेस टू एटी प्लस ई रेस टू मायनस एटी अपॉन 2. आता लिनियरिटी प्रॉपर्टीनं काय करू, दोन सेपरेट काढू. याचे लाप्लास ट्रान्सफॉर्म, याचं हाफ इंटू लाप्लास ट्रान्सफॉर्म ई रेस टू एटी प्लस कॉन्स्टंट बाहेर हाफ इंटू लाप्लास ट्रान्सफॉर्म ई रेस टू मायनस एटी. याचं काय असेल, 1 अपॉन पी मायनस ए. ई रेस टू मायनस एटीचं 1 अपॉन पी प्लस ए. हाफ कॉमन, 1 अपॉन पी मायनस ए प्लस 1 अपॉन पी प्लस ए. आता ह्यांचं क्रॉस प्रोडक्ट केल्यानंतर पी प्लस पी मायनस ए अपॉन पी मायनस ए इंटू पी प्लस ए. p 2p and a minus a get cancel, 2 get cancel, p upon p square minus a square. Thus Laplace transform of cos hyperbolic of it is the p upon p square minus a square. आता काही एक्झाम्पल्स बघू आपण. लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ साइन 2. लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ साइन एटी किती असतं, ए अपॉन पी स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. लाप्लास ट्रान्सफॉर्म साइन 2t किती असेल, हा फॉर्म्युलावर रिप्लेस ए बाय 2 अपॉन पी स्क्वेअर प्लस 2 स्क्वेअर, दॅट इज द 2 अपॉन पी स्क्वेअर प्लस 4. ठीक आहे. आता कॉस 2चं लाप्लास ट्रान्सफॉर्म काय असेल, फॉर्म्युला काय, लाप्लास ट्रान्सफॉर्म कॉस 2 इज द पी अपॉन पी स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. आता एच्या ठिकाणी 2 आहे. लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ कॉस 2 is the p upon p square plus 2 square, that is the p upon p square plus 4. आता लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ कॉस हायपरबोलिक ऑफ 2t. लाप्लास कॉस हायपरबोलिक ऑफ एटी किती आहे, पी अपॉन पी स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर. कॉस हायपरबोलिक ऑफ 2t किती असेल, पी अपॉन पी स्क्वेअर मायनस 2 स्क्वेअर, रिप्लेस ए बाय 2, पी स्क्वेअर मायनस ए. साइन हायपरबोलिक ऑफ 2t किती असेल, साइन हायपरबोलिक ऑफ 2t इज द ए अपॉन पी स्क्वेअर मायनस ए. पण साइन हायपरबोलिक ऑफ 2t इज द काय असेल, 2 अपॉन पी स्क्वेअर मायनस 2 स्क्वेअर. इथं 3t असेल तर 3 अपॉन पी स्क्वेअर मायनस 3 स्क्वेअर. अशा पद्धतीनं हे असेल. आता लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ ई रेस टू 2t किती आहे, 1 अपॉन पी. ई रेस टू एटीचं 1 अपॉन पी मायनस आहे. ई रेस टू 2tचं 1 अपॉन पी मायनस 2. ई रेस टू 3tचं लाप्लास ट्रान्सफॉर्म काय असेल, 1 अपॉन पी मायनस 3. ई रेस टू मायनस 2tचं काय असेल, 1 अपॉन पी प्लस 2. ई रेस टू मायनस 3tचं काय असेल, 1 अपॉन पी प्लस 3. कारण ई रेस टू लाप्लास ट्रान्सफॉर्म ई रेस टू मायनस 80 इज द 1 अपॉन पी प्लस ए. अशा पद्धतीनं असेल. ठीक आहे.